या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सिंधुदुर्गात कॅन्डला कंपनीच्या जहाज निर्मिती प्रकल्पाची शक्यता आहे। आपल्या स्वीडन दौऱ्यातून मोठी गुंतवणूक खेचण्याचा मंत्री नितेश राणेंचा प्रयत्न आहे। सिंधुदुर्गातील शासकीय कामात एआयचा कसा वापर होतो याची माहिती आणि अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचं शिष्टमंडळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार असल्याची माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे। आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती न होता मैत्रीपूर्ण लढत होईल असा स्पष्ट निर्णय झाल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे। महायुतीसाठी प्रयत्न केले पण आता महायुती होणं शक्य नाही, त्यामुळे आपल्याला स्वबळावर निवडणूक लढवावी लागेल। जिल्हा परिषदेवर शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकला पाहिजे असं आवाहन आमदार निलेश राणेंनी कार्यकर्त्यांना केलंय। जिल्हा परिषदेवर अध्यक्ष भाजपचाच बसेल या दृष्टीने आमचं काम सुरू असल्याचं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय। आम्ही महायुती करून बंडखोरीला कशाला मदत करायची, महायुती झाल्यास महाविकास आघाडीला तयार उमेदवार मिळतील, त्यामुळे प्रत्येक पक्षाने स्वबळावर लढून आपली ताकद दाखवावी असं मत मंत्री नितेश राणेंनी मांडलंय। वेंगुर्ले आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात ठाकरे शिवसेनेला जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी खिंडार पाडले। वायांगणी सरपंच अविद उतोणकर, दाभोली सरपंच उदय गोवेकर, उपसरपंच श्रीकृष्ण बांदवलकर यांच्यासहित पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला। भाजपामध्ये गेल्यावर भरपूर निधी मिळतो असे अनुभव प्रत्येकाला आल्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये असंख्य प्रवेश भाजपात दिसतील असं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय। आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवींनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी भाजप वेंगुर्ला तालुकाध्यक्ष पप्पू परब यांनी पालकमंत्री नितेश राणेंकडे केली आहे। ऐन भात कापणीच्या महत्त्वाच्या टप्प्यात कोकणात झालेल्या अवकाळी पावसामुळे बळीराजावर अस्मानी संकट उभं ठाकलंय। हातातोंडाशी आलेलं भात पीक वाया जाण्याची भीती असल्यानं शेतकरी हतबल झालाय। जिथं खऱ्या अर्थानं लढाई करायची आहे तिथं आम्ही पण तयार आहोत असा इशारा जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवींनी मित्रपक्षाला दिला। सिंधुदुर्गात अवकाळीमुळे झालेल्या भात शेतीच्या नुकसानीचे पंचनामे सुरू असून याचा आढावा पूर्ण होताच बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीनं मदत जमा होईल अशी ग्वाही पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे। ओरोस, रानबांबुळी आणि अणाव या 3 गावांच्या नगरपंचायतीसाठी प्रशासकीय हालचाली सुरू झाल्यात। या 3 गावांचा एकत्रित समावेश करत सिंधुदुर्ग नगरी हे नवीन महसुली गाव जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी प्रारूप अधिसूचनेद्वारे जाहीर केलंय। आगामी निवडणुकांमध्ये भाजप पक्षच विजयी होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेख असल्याचं प्रतिपादन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी वेंगुर्ला आडेली इथं केलंय। पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत सावंतवाडीचे युवा सेना तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर यांनी भाजपात प्रवेश केलाय। युवा सेनेला हा धक्का मानला जातोय। सुट्टीचा हंगाम सुरू असतानाच चिवला बीच परिसरात वादळी वाऱ्यानं नारळाचं झाड थेट वीज वाहिन्यांवर पडल्यानं परिसराचा वीज पुरवठा खंडित झाला। या संकट काळात यतीन खोत यांच्यासह स्थानिक नागरिकांनी मदतकार्य केलंय। रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर गणेश खिंड मार्गावर घडलेल्या एका अपघातात एसटी बसचा आपत्कालीन दरवाजा अचानक उघडल्यानं बसमधून खाली पडलेल्या महिलेचा मृत्यू झालाय। प्रियंका विनोद कुंभार या 35 वर्षीय मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे। सरकारी नोकऱ्यांमध्ये मूळ गोमंतकीयांनाच संधी मिळावी याच हेतूनं सरकारनं कोकणी भाषेचं ज्ञान अनिवार्य केलंय। कोकणीत नापास झालेल्यांना नोकरी दिली जात नाही, त्यामुळे गोमंतकीय युवकांनाच नोकरीची संधी मिळते असं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगितलंय। सातारा जिल्ह्यातील फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येतील प्रमुख आरोपी निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने हा अजूनही फरार आहे, पण पोलिसांनी त्याचं शेवटचं लोकेशन सापडलंय। डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय। प्रशांत बनकर हा निर्दोष असल्याचा दावा बहिणीनं केलाय। ही डॉक्टर महिलाच भावाच्या मागे लागली होती आणि तिने प्रपोज केल्याचे देखील पुरावे असल्याचं बनकर याच्या बहिणीचं म्हणणं आहे। अरबी समुद्रात सलग 15 दिवसात दुसरं चक्रीवादळ तयार होत आहे, त्यामुळे राज्यातील अवकाळी पावसाचा मुक्काम 30 ऑक्टोबरपर्यंत वाढला असून हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय। भाजपनं मुंबई महापालिकेसाठी 150 पारचा नारा देताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तडकाफडकी दिल्लीला रवाना झाल्याची माहिती आहे। शिंदेंच्या दिल्लीवारीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे।
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात बापलेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना उघडकीस आली आहे। स्वतःच्या 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर जन्मदात्या बापानंच धारदार शस्त्राचा धाक दाखवून बलात्कार केल्याचा प्रकार उघड झालाय। साराभाई वर्सेस साराभाई फेम ज्येष्ठ अभिनेते सतीश शाह यांचं निधन झालंय। ते 74 वर्षांचे होते। किडनी संबंधी आजाराशी झुंज देत होते। भारताविरुद्धच्या एकदिवसीय सामन्यात लागोपाठ विजय मिळवत असलेल्या ऑस्ट्रेलियाचा विजयरथ रोहित शर्मा आणि विराट कोहली या जोडगोळीनं शानदार भागीदारी करून रोखलाय। यात रोहितचं शतक आणि विराटनं अर्धशतक केलंय।